फोटो काढू किती. हे मूग आहेत ना, हे कसे दिलं? पिवळे मूग. पिवळ्या आणि हिरव्यामध्ये फरक असता काय? किती रुपये ते काकी? 230 रुपये असत. एक शेर ना, एक शेर 230 रुपये असतात. ही 4 आगळाची असत. अर्धा किलो कोकमा आगुळ, अर्धा लिटर आगुळ 100 रुपये असा. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, गावातला जो एरिया असताना एक जी मोकळो एरिया असताना त्याला भरड म्हणतात. आणि अशा भरडावर जी प्रगट होता ना त्याला भराडी देवी म्हणतात. अशी आपल्या कोकणात बरीचशी ठिकाणं असत. त्यांपैकी 3 म्हणजे माझ्या स्वतःचा गाव जा मजदे गावाना, तिकडे त्याचा ग्रामदैवतसुद्धा भराडी देवी असा. ह्या आता माझ्या मागे जा असा ना तर चौक्याचं मंदिर असा ग्रामदैवत भराडी देवी. आणि दुसरा एक असा ना तर म्हणजे आपल्या आंगणेवाडीचा सगळ्यात फेमस, कोकणातील फेमस जत्रा, कोकणातीलच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातली ऑल ओव्हर इंडियामधली फेमस जत्रा असा, जी आत्ता फेब्रुवारीमध्ये 9 फेब्रुवारी 2026 या रोजी आंगणेवाडीची जत्रा. तिकडे पण ती आई भराडीच असा, जी नवसाक पावणारी असा. तर ह्याचा माझ्या मागे दिसताना तर तुमका चौक्यातला मंदिर असा. आणि मी आज चौक्यात दिलं ह्याचं कारण आपलं आठवडी बाजार असता शूट करू. आज रविवार असा, दर रविवारी चौक्याचो आठवडी बाजार असता. त्यानंतर इकडे परत पुढे कसालला पण असता, मसुऱ्यात पण असता. अशा बऱ्याच ठिकाणी सगळ्यात जास्त कोकणातले जे आठवडी बाजार आहेत ना ते रविवारी असतात. कारण माझ्याकडे लिस्ट आहे त्यामध्ये सगळ्यात टॉपला रविवारच असा. तर बरेचसे बाजार आहेत ना आपण शूट केलेले असत. आज रविवाराना एक राजापूरचा सुद्धा बाजार राहिलो, तो शूट करूक मिळालो नाही आपल्याला. तो नंतर आपण कधीतरी बघूच. पण आता मी तुमका चौक्याचो बाजार दाखवतोय. तर ह्यो बाजार दाखवण्याचं आता कारण म्हणजे थंडीतलो बाजार असा ह्यो. ह्याच्या अगोदर पण मी एकदा केलेला आहे. उन्हाळ्यातलो बाजार होतो. पावसातलो बाजार मी केलेले नाही. पावसात इकडे कासारटाको एक देवस्थान आहे. तर आम्ही तुमका ह्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ होतो ना तो मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, त्या कासारटाको देवस्थान. आता तुमका ह्या मी दाखवले भराडी देवीचं मंदिर. आता इथूनच एक 2 मिनिटाच्या अंतरावर ह्यांचा बाजार असा आठवडी बाजार. तिथे आपण जाऊया आणि बघूया तिकडचं लोकेशन पण काय तर तुमका मी दाखवतो आहे. आणि बाजारमध्ये काय काय इलेला, गावठी प्रोडक्ट काय काय इलेले त्या सगळ्या तुमका मी दाखवते. व्हिडिओ फक्त पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. कोण रेव नावाचा इंस्टाग्रामला पेज असतो त्यासुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. ह्यो जो रोड आहे ना ह्यो मालवण कसाल रोड असा. या साईडला कसाल असा आणि या साईडला मालवण. आणि त्याच्या पुढे एक तिठो मिळतं आपल्याला. त्या तिठ्यावरनं ना लेफ्ट मारल्यानंतर कुडाळला जाऊक मिळतं. म्हणजे त्या तिठ्याच्या पुढे गेल्यानंतर मालवण कुडाळ रोड म्हणतात. आणि ह्यो असा मालवण कसाल रोड असा तिन्ही साईडला आपल्याला जाऊक मिळतं. इकडनं बाजार चालू झालो आहे बघा. ही आठवड्याची दुकानं असतात, ही कपड्याची दुकानं आहे, काय कॉस्मेटिकची दुकानं असतात. त्यानंतर खाली कांदे बटाटे इकडे दिसतात तुमका समोर. इकडे छोटासा एक गॅरेज असा. ही आठवड्याची सगळी दुकानं असतात. आणि ह्यो मेन रोड असल्यामुळे काय होता ट्रॅफिक इकडे जाम होता भरपूर. एकदा म्हणजे मोठी गाडी गेली की नाही की सगळा पूर्ण ट्रॅफिक इकडे जाम होता. आताशी गर्दी कमी आहे बाजारात, पण पुढे आपण जाऊन बघूया अजून कोणती कोणती दुकानं इली आहेत ती. ते वालईचे उकडे तांदूळ कसे ते? 1 शेर आहे ना ह्यो? 1 शेर. शेर आणि पायलीमध्येच अजूनही वजन केलं जातं. कारण काटे काय प्रत्येकाकडेच असतात असं नाही आहे. नारळ कसे लावलं आहे? 30 रुपये नारळात. आणि कणी 60 रुपये असा. काकीन मस्त इकडे आणल्यानं कुळीद वगैरे. हे पण कुळीद आहेत. हे बघा पालेभाजी आहे सगळी. मुळ्याची भाजी कशी आहे ती काकी? 20 रुपये मुळ्याची भाजी आहे बघा. मस्त फ्रेश भाजी, हिरवी हिरवी गार. काही ना आणलं काकी? खायची तू? माळगावसे नेलं. मोठं नाही आणलंय. या ग्रामपंचायतीचं करार आहे बघा. आठवडी कर पावती 20 रुपये घेतात प्रत्येकाकडनं. हो. उमरसवाडी म्हणजे माझ्या जवळच तू मेन विरणीवरचो.
मी नेरुरकर. ओळखतं नाना. नानाचं झील मी. हां हे बघा हे मस्तपैकी काकीन मुळे आणल्या ना आणि आपली शेजारीच आहे आपल्या शेजारच्या गावातली. सुनवऱ्याची म्हणजे आमच्याच गावातली. हां बागुवे. मग हां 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 म्हणजे ह्याच्या शुभमच्या घरातली. हां शुभमची आत्या. मग शुभम बघतलो व्हिडिओ माझो त्या का दिसतलच तू आता. काकीने बघा मस्त वेगळी भाजी आणल्या ना हिरवी हिरवी गार. ही कशी आत्तेने आणल्या ना मोहरीची भाजी आहे बघा आत्तेकडे. मस्त नेतात. तू खयच्या बाजार करतो? ह्यो एकच बाजार करतो. मसुऱ्याचो करतो बाजार. तकडे जातं गुरुवारचो मसुऱ्याचो बाजार. रविवारचो कमी भरता. चल आणि पुढे नाही चहा नको घराकडनं घेऊन येईल. चल येते. कोकणात राहिल्याचो ह्यो एक फायदो असा ओळख काढली की लगेच ओळखतात. काकानी नारळ आणले नाही मस्त वेगळी. काका किती रुपये लावलास नारळ? मोठा 40 आणि ते 40 रुपयाच्या मनाने स्वस्त काकाकडे नारळ. हो बघा किती मोठा होता नारळ. ह्यो 60 रुपयाचा जवळजवळ नारळ हा. ह्यो 60 ते 70 रुपयाचा नारळ ह्यो एवढं मोठं आहे बघा. हाताच्या बाहेर होता माझ्या. आणि ते काकाकडे 40 रुपये नारळ आहेत मस्त. ही करंदीची कापं होती बघा आणलेली आणि 20-20 30-30 रुपयाक मिळतं ती. आणि या तांदूळाचा पान आहे आणि ह्याच्यातनं दिला जाता. हे बघा मारी ना. आणि हे तिळ मस्त पैकी. होय होय चिकू पण होते बघा. चिकू काकी चिकू कशी आहे ते? चिकू कशी आहे ते काकी? 20 रुपये वाटो आहे बघा. 1 2 3 4 5. बघा मग अशी तुमका बोलले तो कसाल रोड ह्यो मालवण रोड. आणि हे जे गाडी जातात ना हे कुडाळच्या दिशेने जातात कुडाळकडे. आणि यासाठी का तो कासारटको देवस्थान असा पुढे. गेल्या व्हिडिओत तुमका मी दाखवलं आहे तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. इकडे फळाची दुकानं होती बघा सगळी. त्या साईडीक सगळी आठवड्या म्हणजे मार्केटमधली दुकानं असत. म्हणजे या बाजारपेठेतली जी कायमस्वरूपी असणारी परमनंट दुकानं तिकडे आठवड्या बाजारातले कोण बसले नाहीत. इथपासून पुढे आहे या साईडला आणि या साईडला 2 रोडला आपलं गेलेलो हा रस्तो. आणि बाजार पण तसंच लागलेलो आहे आठवडा बाजार. चला पुढे बघूया आपण काय काय आता. याचा मच्छी मार्केट पण पुढे आहे त्या साईडला. ओ दाभोळकर काय म्हणतास? बरं ना? हां हो 1 दिवस झालो ना कालचो. आजचो 2रा दिवस. वडाच्या पाटची जत्रा येवा सगळ्यांनी. काकी काय आणलं? मस्त मस्त फोटो काढू गेले. हे मूग आहेत ना? हे कसे दिलं? पिवळे मूग. पिवळ्या आणि हिरव्यामध्ये फरक असता काय? अच्छा हां पण बरे येईल ते पण. केळी पण आहेत इकडे चूर्णाचे ह्या पण आहेत. ह्यो खरं अस्सल गावठी बाजार आहे आपलो जो आपल्या कधी हां टी व्हीवर दिसतेला आता तू. ह्यो शेर आहे ना ह्यो जरा दाखव वरती करून शेर. हे बघा ह्यो शेर असा. ह्यो शेर असा हे बघा. आणि हे 4 शेर म्हणजे एक पायली नाही तुझ्याकडे मोठी आणला नाही. ही जुनी भांडी आहेत सगळ्यात जुनी भांडी मापाची. त्यानंतर हे उडीद असत हे बघा. ते कोळीद असत. ह्याचा कडधान्य आहे ना आपल्या गावठीवर उपलब्ध असा. खाली दिलेलो कॉन्टॅक्ट नंबर आहे ना त्याच्यावर तुम्ही मेसेज केल्यानंतर तुमका त्याचे रेट सगळे समजतले आहेत. या साईडला शेंगलाचे शेंगे आहेत म्हणजे शेवग्याचे शेंगे आहे बघा.
कशी आहे काकी? 30 रुपये 30 गावठी शेंगू. 30 रुपये म्हणजे 10 रुपये एक. गावठी शेंगू. आणि ती भाजीची केळी आहेत ती बघा. इकडे तीळ पण आहेत, 50ला 4. तांदूळ आहेत सगळ्या प्रकारचे. इकडे चुरणा मस्त. या बाजूक पण गावठी भाजी आहे ते बघा सगळे. पालक देव, कोथिंबीर देव. हे कडवे वाल ना? होय. किती रुपये ते काकी? 230. 230 रुपये असत. एक शेर ना? गावठी. एक शेर 230 रुपये असं बघा गावठी. हे का कडवेवाल म्हणतात. हे सुद्धा आपल्या गावठीवर उपलब्ध असतात. तुम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबरवर चेक करू शकतास. शेरप्रमाणेच आपल्याकडे वजन असतं. हे गावठी पोहे हे किती आहेत? एक शेरच आहोत, 2 शेर आहेत. हे किती रुपये? हे किती रुपये? 60 रुपये. आणि हे काकी स्वतः बनवतात. यांच्याकडे कोथिंबीर असा आपले कढीपत्तो. ही शहाळी कशी? 70 रुपये. 70 रुपये शहाळा. मस्त असा सकाळी काढून आणला येत टाकाने. आता कळिंग ना तुमका हळूहळू दिसाक लागतील. आणि हे आपल्या पोईप मधलेच काका असत. कशी लावला आज कळिंग ना? 20 रुपये आणि 30 रुपये. मस्त. आणलास की नाही एसटीन? रिक्षाने आणलास? बरा चला. हे काकी हे पेजेचेच तांदूळ आहेत ना? लाल तांदूळ कसे आहेत हे? घावण्याचे आहेत काय? कसे आहेत हे? रेट काय आहे तो? 100 रुपये शेर असा. हे कडवे वाल सुद्धा असत ते बघा इकडे. हे जे प्रोडक्ट असत ना सगळे जे गावठी बाजारात आपल्याला मिळतात, ही पिठी कुळीत पिठी, त्यानंतर गावठी पोहे, हे सगळे आपल्या गावठीवर तुमका मिळतले आहेत. एकदा फक्त नक्कीच. अरे भाई काय म्हणतो? काय जातं? एस टी खायला लावलं? एस टी खायला लावलं मैदानात. चल. हा आपलं अरविंद, आपलंच भावा, एस टीचो कंडक्टर असा. तिकडे एस टीला नाश्ता केली आहेत ते. चला पुढे बघूया अजून काय काय आपल्याला मिळतं. हा त्यासाठी आपल्याला बिरमुळे काका सुद्धा दिसलेले आहेत ते बघा. काय म्हणतास काका? आज असंच दिलंय म्हटलं चौक्याचा बाजार बघूया. बिरमुळे काका आपलेच आहेत, कुंभार मठची. ह्या तुम्हीच आणलास काय? कसा आता? अर्धा लिटर आगुळ 100 रुपये असा. चांगलं टेस्टी एकदम ना. लेट इलाय जरा, लेट इलाय हो. ह्या काकांकडे कोळीत असतात आणि हे पण आपल्याकडे उपलब्ध असतात. हा सगळे हे काकांकडे जर मिळता ना तर सगळं आपल्याकडे उपलब्ध असा. मी ह्यांच्याकडून पण घेते माल आणि तोच रेट असा सगळं. हे कुळीत बीत हे शेरवरच असतं ते बघा. हे 100, 120 रुपये असे वेगवेगळे रेट असतात त्याचे. ही सफेद चवळी असा, ही कुळीत असत, हे कडवे वाल असत, असे सगळे आहेत. काका तांदूळ आपल्याकडे कसले आहेत? सुरई आणि दोन्ही आहेत ना? हे संकरित आणि हे अच्छा सुरईचे खायचे मग? गावठी सुरईचे असे तांदूळ आहेत वेगवेगळे. आणि हे कोकणात काय प्रत्येकाच्या घराकडेच असतं. ते तंबाखू, त्यानंतर सुपारी असत. ह्यो तंबाखूच आहे ना? मशरी पोड हे म्हातारी लोक लावतात अजूनही. हो असं दुकान आहे छोटंसं. मच्छी मार्केट या समोर दिसताना आपल्याला मच्छी मार्केट हा तुमका मी नंतर दाखवते. पुढे थोडंसं बाजार रवलं तो कवर करूया. शेवटला आपण मच्छी मार्केटमध्ये जाऊन एक झलक मारून येऊया. तिकडे ओले नारळ ते बघा तिकडे समोर दिसतात ते तुमका. भाजीचा दुकान असा. कोकणातले बाजार तुमका काय घेऊचा नसला ना तरी फिराक पाहिजे जरा बरा वाटता. आपली सगळी लोक असतात इकडे. कोंबडे येते बघा. आपली सगळी लोक असतात आणि कोण नाही कोण ओळखीचे दिसतात, हाक मारत राहतात. त्याच्यामुळे थोडा बरा वाटतं फिराक. हे बघा कळिंग ना. इकडे एक मोठा झाड असं आहे बघा मस्तपैकी. आणि इथपर्यंत बाजार. ह्याच्या पुढे फक्त पार्किंग केलेलं असं. आणि शेवटचं दुकान विवेकचा. हे बघा. काय म्हणतं बाकी? फिरान झाला सगळीकडे?
काय म्हणतो, इकडे फरसाण वगैरे तुम्ही काय घ्या, मस्त मिळतं, एकदम टेस्टी असतं सगळा. कुडामधलो आपलो भाऊ. चला इथून आपण आता मार्केटमध्ये जाऊया, मच्छी मार्केटमध्ये. या समोर रिक्षा स्टँड असं आहे बघा, आणि रिक्षा स्टँडच्या बाजूकच म्हणजे पुढे लेफ्ट साईडला मच्छी मार्केट आहे. हे काका काय काजू बिजू घेणार आहेत, काजू, तिरफाळा आणि काय कोकमा असं काय काय घेणार आहेत ते. खरेदी विक्री दोन्ही चालतात कोकणातल्या बाजारात. खरेदी पण करणारे असतात आणि विक्री करणारे पण असतात, दुकानदार असे दोन्ही असतात. या 70 रुपयाचं फळ असा कसला तुमका माहिती असत तर मला कमेंट करून सांगा. आपण बाजारात खायच्या पण गेलो ना तरी आपल्या लिंबू सरबत या फेवरेट असा आपला. आणि इकडे दुकान असं आहे की बघा छोटंसं. ह्या नाक्यावरनं आतमध्ये कुडाळ रोडला गेल्यानंतर ना ह्या काकींचा लिंबू सरबतचं दुकान असा. मस्त लिंबू सरबत होता. तुम्ही जर ह्या रोडून जायत असाल ना तर नक्कीच इकडे पिऊन बघा एकदा तरी लिंबू सरबत. आणि त्याच्या बाजूकच आपले शशी काका बसले होते बघा पाना घेऊन. कट्ट्यावरचे आहेत आपले, खूप म्हणजे लहान असल्यापासून ओळखतात माका. आमच्या बाजारात पहिले यायचे पण आता नाही आहेत आपल्या बाजारात. आता फक्त हे 4च बाजार असतात, मसुऱ्याचो, चौक्याचो, कट्ट्याचो, 3च बाजार. चला मग काका येऊ. चला काकी चला. तर परतीचा प्रवास आपला चालू झालो. थोडासा लिंबू सरबत पिला ना की थोडा फ्रेश वाटतं मस्त. म्हणजे उन्हात जर माणूस जर दमलेलो असलो ना, जुन्या लोकांची परंपरा असं ती, ते का लिंबू पाणी देतात ना, तर लिंबू आणि पाणी असं देतात म्हणजे कोणतरी पाहुणे घराकडे गेल्यावर. पण लिंबू सरबत पिल्यावर अजून थोडी एनर्जी येतात. ट्रॅक्टर कसलं सजवलं ना बघा मस्त, एक नंबर. चला रिटर्न जाता हळूहळू घरात जाऊया. तुम्ही लेट इलास, मी लवकर येईल. आमची काय चुकी नाही जमतलं. काय खातलं? वडापाव खातलं, लिंबू सरबत. तुका विचारायचं सांगलं नको म्हणून. नाही तेलकट नाही रे खात, तेलकट सोडलंय. खातंय पण पेज असली ना बरोबर तर खातंय. चल असा चल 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 आज जाते घरात. चल चला. सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपलं कसं माहिती आहे, बाजारामध्ये गेल्यानंतर पूर्ण फिराक मिळाक होया आणि
फिरा सगळा म्हणजे दाखवूक मिळावं आहे एवढंच फक्त असतं त्याच्या मागचे उद्देश. कारण कोकणातले बाजार असतात ना, गावठी प्रोडक्ट सगळे मिळतात, भाजीपालो जो काय होयो तो मिळता. सगळ्या प्रकारचं तुमका कोकणातल्या आठवडी बाजारात, प्रत्येक आठवडी बाजारात, कुठच्याही आठवडी बाजारात जाऊ तुम्ही कोकणातलं तुमका सगळा मिळतला. हे बाजार तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कोंदळ नावाचं इंस्टाग्रामला पेज असतं त्याच्यासुद्धा नक्कीच फॉलो करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.